राज्यामध्ये अजूनही महिला असुरक्षितच आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. राज्यात घडलेल्या विविध घटनांवरून महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. विरार रोडमध्ये धावत्या ट्रेनमध्ये आज एका तरुणीवर चोरट्यानं हल्ला केलेला आहे. तर डोंबिवलीमध्ये कालच महिला कंडक्टरचा विनयभंग झाल्याची बातमी आपण पाहिली होती. दरम्यान पिंपरीमध्ये याहूनही धक्कादायक बातमी घडली आणि ती म्हणजे एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार घडलेला आहे. दरम्यान लोकल ट्रेनमधल्या महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मीरा रोडमध्ये धावत्या लोकलमध्ये आज सकाळी एका तरुणीवर हल्ला करण्यात आला. भाईंदरमध्ये राहणारी अपूर्वा चक्रवर्ती नावाची ही तरुणी लोकलनं चर्चगेटला जात असताना मीरा रोडला एक अज्ञात तरुण डब्यात घुसला. त्यानं अपूर्वाला हातोड्यानं मारहाण करून तिच्या गळ्यातली चैन, हातातल्या बांगड्या आणि पायातले पैंजण असा ऐवज लुटला आणि तो पसार झाला. या हल्ल्यात अपूर्वा जखमी झाली. तिच्यावर भाईंदरच्या जन्मशताब्दी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. यापूर्वी 22 मार्च रोजी नालासोपाऱ्यामध्ये लोकलमध्ये घुसून एका महिलेची हत्या करण्यात आली होती. त्या हत्येचा तपास अद्याप लागलेला नाही. त्यामुळे अशा घटनांमुळे लोकलमधून प्रवास करणाऱ्या महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. चोरीचा उद्देश होता त्यात दिसून येते की चोरी, तरी आमचा तपास सुरू आहे. आरोपी सीसीटीव्ही फुटेजच्या मार्फत आमचा तपास सुरू आहे. स्नॅचिंग और उसके जो ज्वेलरी थे उस पे अटॅक किया गया और फिर उस पे ब्रूटली वार किया गया. एक कुछ हैमर जैसी छोटी सी चीज थी तो उससे उसके सर पे वार लगी. Z24 तास रहा एक पाउल पुढे.